सणावारांच्या दिवसामध्ये आपल्याकडे भरपूर प्रमाणात नारळ जमा होतात। अशा वेळेस ते नारळ फोडणं, त्याच्यातून सोलून खोबरं काढणं हे एक अवघड कामच असतं। आज मी अशा 2 पद्धती सांगणार आहे, त्यातून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने खोबरं बाजूला काढू शकता। तर चला, कमी मेहनतीत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू पण शकता, हात न लावता सुद्धा नारळाचं पाणी बाजूला काढायचं। आता घरी किती पण नारळ असू द्या, तुम्हाला त्याचं सोलायला बिलकुलही कंटाळा येणार नाही। तर चला, आपण पहिल्या पद्धतीची सुरुवात करूयात। ह्यामध्ये एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये आपण पाणी घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं। पाणी चांगलं गरम झालं त्यानंतर त्यामध्ये नारळ सोडायची। नारळाचा जो खालचा भाग असतो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तो भाग पाण्यामध्ये खालच्या साईडला डीप झाला पाहिजे, कारण त्यातूनच आपल्याला नारळ पटकन सोलता येतं। गरम पाण्यामध्ये नारळ एक 10 मिनिटं ठेवून द्यायचं। नंतर बत्त्याच्या साह्याने किंवा कोणत्याही अशा जड वस्तूच्या साह्याने नारळाच्या सेंटरला आपण छानपैकी टॅप करून घ्यायचं। जास्त पण मेहनतीत हे नारळ आपल्याला बरोबर सेंटरनी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सेंटरनी कट होऊन निघतं। गरम झाल्यामुळे नारळाचा हा जो भाग असतो तो खूप मोकळा होतो आणि फक्त मिनिटभरामध्येच नारळ असं सोलून तयार होतं। ठीक आहे, नारळ तर एकदम इझी पद्धतीने फोडून निघालं, पण आता त्यातून खोबरं कसं बाहेर काढायचं? तर आता नारळ गरम केल्यामुळे नारळ आणि खोबरं ह्याच्यामध्ये गॅप तयार झालेला असतो। फक्त एखाद्या चाकूच्या साह्याने आपण साईडला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडंसं मोकळं करून घ्यायचं आणि लगेच आपलं नारळ आणि खोबरं बाजूला होतं। एकदा तुम्ही ही ट्रिक मी दाखवल्याप्रमाणेच नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने करताल। अशीच एक दुसरी एकदम सोपी पद्धत, त्यामध्ये नारळाला आपण पाणी काढण्यासाठी तर हातसुद्धा लावण्याची गरज नाही। अशा वेळेस नारळ फक्त आपण पूर्ण सोलून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो केसाई भाग असतो तो सुद्धा आपण काढून घ्यायचा। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त असा नारळाचा गोटा बनवून तयार करायचा आणि गॅसवर एक जाळी ठेवून त्याच्यावर नारळ एक 5 मिनिटं सर्व साईडनी आपण फिरून फिरून गरम करून घ्यायचं। आपल्याला इथं नारळ बिलकुलही जाळायचं नाही। फक्त एखाद्या रुमालाच्या साह्याने तुम्ही नारळ थोडं थोडं फिरवत राहा आणि सर्व साईडनी त्याला व्यवस्थित गरम करून घ्या। व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, खूप काही नारळ करपवलेलं नाही आहे, तरीसुद्धा नारळाला भेगा पडायला सुरुवात झाल्यात। फक्त एक जरी भेग नारळाला आली तरी तुम्ही गॅस बंद करून 1 मिनिटासाठी फक्त बाजूला ठेवा। लगेच नारळाला आपोआप भेगा पडायला लागतात आणि त्याच्यातून आपोआप पाणी बाहेर यायला लागतं। मी हातही लावला नाही आणि नारळाला भेगा पडल्या आणि एका वाटीमध्ये व्यवस्थित त्याचं पाणी काढून घेतलं। फक्त पाणी नंतर काढून प्यायचं, कारण कधीकधी नारळाचा वरचा जळलेला भागसुद्धा पाण्यामध्ये पडतो। आणि अशामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा की नारळ सोलायला किती सोपा झालेला आहे। ह्याचं खोबरं तर काही मिनिटाच्या आतच, सेकंदातच तुम्ही बाहेर काढू शकता। नारळ व्यवस्थित ब्रेक झालेला आहे, त्याला फक्त थोडंसं तुम्ही एखाद्या बत्त्याच्या साह्याने जर ठोकून घेतलं की लगेच निघाल। इवन तुम्ही हाताने सुद्धा नारळ बाजूला करू शकता। ह्या ठिकाणी खोबऱ्याच्या डायरेक्ट वाट्या नारळातून निघत नाहीत, फक्त आपण नारळाला थोडंसं एकदा ब्रेक करून घ्यायचं। परंतु नारळ सोलायला हे पहिल्या पद्धतीपेक्षा पण खूप सोपं असतं। ह्या ठिकाणी आपण नारळ हाताने सुद्धा तोडू शकतो आणि फक्त चमच्याच्या साह्याने अलगद नारळ आणि खोबरं आपण बाजूला करू शकतो। ह्यामध्ये आपण नारळाला गरम केल्यामुळे नारळाची कवटी आणि खोबऱ्यामधला जो भाग असतो त्याच्यामध्ये गॅप तयार होतो आणि त्या गरमीमुळे नारळ आणि खोबरं झटपट मोकळं होतं। फक्त हे खोबरं एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण नारळ गरम केल्यामुळे थोडंसं काळपट पडलेलं असतं। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। थँक्यू।